फ्रेंड्स, भारती पाटील चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आग्र्याचा पेठा बनवला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम मस्त असा वरून कडक आणि आतून एकदम ज्युसी असा सॉफ्ट असा आपला हा आग्र्याचा पेठा तयार झालेला आहे. जसा मार्केटमध्ये भेटतो, बाजारात भेटतो, तसा सेम टू सेम असा हा आपला आग्र्याचा पेठा तयार झालेला आहे. तो तुम्ही घरी बनवू शकता एकदम सोप्या पद्धतीने, काही झंझट न करता असा हा आग्र्याचा पेठा आपण तयार करू शकता. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी कोळा घेतलेला आहे, मोठा कोळा घ्यायचा आहे, निब्बर झालेला, तो पांढरट असा घ्यायचा आहे, ज्याच्यात बिया तयार झालेल्या असा घ्यायचा आहे, निब्बर घ्यायचा आहे चांगला. आणि नंतर मग तो आपल्याला कापून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि त्याच्यानंतर फोडी तयार करून घ्यायची आहे. तर त्याच्यातलं जो बियांचा भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे, आणि मागचे त्याचे सालही आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. पूर्ण याच्या साल काढून घ्यायची, कोळ्याची जे आपण कोळा घेतलेला आहे त्याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर जो निप्पर कोळा घेता तुम्ही, तर घेताना कसा ओळखायचा आहे, का तो बाहेरून असा पांढरट दिसतो, हिरवट दिसत नाही, तर पांढरट पांढरट दिसतो. तर आता या अशा आपण फोडी तयार करून घेतलेल्या आहे, आणि या फोडींना आपण चाकूने किंवा सुरीने, चमच्याने, तुम्ही काट्या चमच्याने, सुईने तुम्ही त्याला शिद्रे पाडून घ्यायचे. पूर्ण फोडींना आपल्याला शिद्रे पाडून घ्यायचे. मग नंतर आपण 2 लिटर पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये आपल्याला चुना टाकून घ्यायचा आहे. जो मार्केटमध्ये चुना येतो किंवा खाण्याचा पानासोबत तो खातो आपण, तो चुना घ्यायचा आहे, 2 चमचे घ्यायचा आहे. आणि 2 लिटर पाण्यात आपल्याला तो 2 चमचे चुना टाकून घ्यायचा आहे, असा मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. पूर्ण असं पाण्यात विरघळून घ्यायचा आहे तो चुना. तर चुना यासाठी टाकायचा आहे कारण, आणि कारण पूर्ण आपण जे कोळा बनवणार आहोत तर मग त्याची पुढची प्रोसिजर आपली चांगली झाली पाहिजे, आणि पांढरा शुभ्र आपला हा कोळा असा तयार झाला पाहिजे. तर पूर्ण आता हा चुना मिक्स करून घेऊ आपण पाण्यामध्ये, आणि नंतर मग त्या कोळ्याच्या फुडी आपल्याला त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा चुना पूर्ण मिक्स झालेला आहे, मग त्या कोळ्याच्या फुडी आपल्याला त्याच्यात टाकून देऊ. आणि कमीत कमी रात्रभर म्हणजे 12 तास तरी आपल्याला हा कोळा पाण्यात भिजू द्यायचा आहे, त्या चुन्याच्या पाण्यात भिजू द्यायचं आहे. आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. आता हा भिजायला टाकलेला आहे, आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे 12 तासानंतर आपल्याला तो चांगला चोळून चोळून धुवायचा. त्याची इथली एकूण एक फोड आहे, तर त्याच्यातला चुना निघून गेला पाहिजे अशा हिशोबाने पूर्ण मोकळ्या पाण्याने तुम्ही चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एकूण एक फोड अशी हाताने चोळून ती धुवून घ्यायची आहे. नंतर पुन्हा आपण मग गॅसवर 2 लिटर पाणी ठेवणार आहोत. गॅस फुल ठेवायचा आहे, आणि नंतर मग ज्या कोळ्याच्या फुडी आपण कापून ठेवलेल्या आहे त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. कमीत कमी आपण 20 मिनटं तरी हा कोळा उकळू द्यायचा, म्हणजे जोपर्यंत तो कोळा त्याच्यातला शिजत नाही आणि ट्रान्सपरंट दिसत नाही तोपर्यंत आपण हा कोळा आपला चांगला शिजू द्यायचा आहे. आणि फुल गॅस ठेवायचा आहे त्याला. आता बघू शकता तुम्ही त्याला उकळी येत आलेली चांगली, खळखळ चांगले उकळल्यानंतर कोळ्याचा कलरही चेंज झालेला आहे, असा पांढरट दिसायला लागलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागलेला आहे. असा चेक करून घ्यायचा आहे आणि चांगलं शिजू द्यायचं आहे. मग आता आपण गॅस बंद करून देऊ आणि थंड होऊ देऊ. नंतर मग एक गाळणी घ्यायची आपल्याला, जी तुमच्याकडे अवेलेबल असेल अशी गाळणी घेऊन घ्यायची आहे. त्याच्यात या पूर्ण कोळ्याच्या फुडी आपल्याला काढून घ्यायची आहे, अशा पद्धतीने पूर्ण काढून घ्यायची आहे. आणि त्याच्यातलं पाणी निथरू द्यायचं आहे, चांगलं मोकळा करून ठेवायचा आहे तो. आणि पाणी निथरू द्यायचं आहे कमीत कमी 10 ते 15 मिनटं, हे पाणी त्याच्यातलं निथरू द्यायचं आहे. आता पूर्ण गाळणीत काढून झालेला आहे आपला. पुन्हा आपल्याला आता हा 1 किलो कोळ्याच्या फुडी, त्याच्यासाठी आपल्याला 600 ग्रॅम साखर घ्यायची. जर तुम्ही 2 किलो घेणार असेल तर 1200 ग्रॅम साखर घ्यायची. ती पातेल्यात टाकून घेऊ पूर्ण साखर, आणि त्याच्यात 2 वाट्या आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण 2 वाट्या पाणी टाकून घेऊ. मग जशा हिशोबाने तुम्ही कोळ्याचं प्रमाण घ्याल त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यात साखर घेऊ शकता. 1 किलोला 600 ग्रॅम आणि 2 किलो कोळ्याला तुम्ही 1200 ग्रॅम साखर घेऊ शकता. तर आता हे गॅस पेटवून घेऊ आपण, आणि पूर्ण ती साखर आपल्याला विरघळायची. चांगली उकळी येईपर्यंत फुल गॅसवरच ही प्रोसिजर करायची. गॅस फुल ठेवायचा आहे आणि मधून मधून ते साखरेचं पाणी आपल्याला हलवत राहायचं आहे, का त्याच्यातली साखर पूर्ण विरघळली पाहिजे. असं त्याचा एक तारी पाक होईल अशा हिशोबाने ते चांगलं खळखळ उकळू द्यायचं आहे. याला कमीत कमी तुम्हाला 10 ते 15 मिनटं तरी लागतात. आता हे बघू शकता चांगली खळखळ त्याला उकळी आलेली, आणि अशी एक तारी पाक त्याची तयार व्हायला लागलेला आहे. मग त्याच्यात सगळ्या फुडी आपण त्या टाकून देऊ, म्हणजे शिजवलेल्या कोळ्याच्या फुडी त्या टाकून देऊ. आणि कमीत कमी पुन्हा आपल्याला 20 मिनटं तरी उकळवायचे आहे ते.
म्हणजे जो पाक आहे आपला तो त्या फोडींमध्ये चांगला मुरला पाहिजे आणि जो असं पाक आहे आपण ओळखायचं कसं आहे तर त्याची एक तार झाली पाहिजे, चिगटपणा आला पाहिजे त्याला पूर्ण, तर अशा पद्धतीने त्याला मधून मधून हलवत राहायचं आहे आणि चेक करत राहायचं आहे का त्याची तार पडत तर नाही आहे ना, मग असं चमच्याने चेक करत राहायचं म्हणजे ते थेंबाला अशी आपण जर चमच्याने थेंब पडेल तर त्याची एक तार झाली पाहिजे, असा एक थेंब असा आला पाहिजे अशा हिशोबाने चेक करायचं आहे, मग मधून मधून पुन्हा हलवत राहायचे. कमीत कमी या प्रोसिजरला आपल्याला 20 मिनटं लागतात फ्रेंड्स. तर आता बघू शकता एकदम घट्ट असा थेंब पडून राहिला आहे म्हणजे त्याची तार झालेली आहे. मग आता आपण गॅस बंद करून देऊ आणि पुन्हा आपल्याला त्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग त्याला झाकण ठेवू. पुन्हा आपल्याला 12 तास तो आपल्याला तसा तसाच झाकून ठेवायचा आहे किंवा रात्रभरही तुम्ही ठेवू शकता. आणि मग दुसऱ्या दिवशी पुन्हा मी आता हा झाकण काढून बघून शकते, चेक करून घ्यायचं आहे का त्या कोळ्याने पाणी तर सोडलेलं नाही आहे ना. आता जर आपल्या या परत त्या फोडींला जर पाणी सुटलेलं असेल, आता चेक करून घेऊ बघू शकता तुम्ही. आता या कोळ्याने पुन्हा आपल्याला पाणी सोडलेलं आहे त्या पातेल्यामध्ये, म्हणजे त्याच्यात पाणी तयार झालेलं आहे. मग पुन्हा आपल्याला त्याला आटवायला ठेवायचं आहे गॅसवर. आता हे बघू शकता पाणी सुटलेलं आहे त्याला. मग पुन्हा आपण गॅस पेटवून घेऊ आणि 10 ते 15 मिनटं पुन्हा आपल्याला त्याला चांगलं उकळी येऊ द्यायची. म्हणजे तो पाक जोपर्यंत त्याच्यातला घट्ट होत नाही, चिगटपणा येत नाही, जसे आपण चिकीला वगैरे ते पाक तयार करतो अशा हिशोबाने चांगला घट्ट होऊ द्यायचा आहे तो. आणि मधून मधून हलवत राहायचं आहे. मग याला 15 मिनटं तरी लागतील तुम्हाला पुन्हा करायला. आणि मग नंतर हा असा आपला पेठा तयार होतो आहे फ्रेंड्स. मधून मधून मिक्स करत राहायचे म्हणजे सगळ्या फोडींना तो पाक चांगला लागणार आहे. आता पेठ्याचा कलरही बदललेला आहे आपला, तुम्ही बघू शकता पहिले पांढरा दिसत होता आता थोडासा पिवळसर दिसायला लागलेला आहे. तर म्हणजे आपला हा पेठा तयार झालेला आहे. चमच्याला पण ती चमच्याची तार अशी ती पाकाची ती पडत नाही आहे लवकर, म्हणजे याचा अर्थ आपला हा पाक तयार झालेला आहे. असं चमच्याने चेक करून घ्यायचं आहे का थेंब पटकन पडतोय की नाही पडतोय, म्हणजे याचा अर्थ समजून घ्यायचा. जर लवकर नाही पडला आहे, चिटकून राहिलेला आहे, तर मग समजून घ्यायचं आपला हा पाक तयार झालेला आहे आणि आपला हा पेठा पण आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि थंड होऊ देऊ याला. आणि एका ताटामध्ये आपल्याला हा कोळा जो आपण पेठा तयार केलेला आहे तर तो पेठा एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर 2 ताटं मी असे भरतील माझ्याकडे, एक छोटं किंवा एक मोठं. तर मग असे ताटांमध्ये पूर्ण एक एक फोडी मोकळ्या करून आपल्याला असा पसरवून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याला फ्लेवरही देऊ शकता, विलायची टाकू शकता पाकामध्ये किंवा गुलाबी सेन्स केवडाई सेन्स टाकू शकता. नाही तर म्हणजे आपलं रेडीमेड बाजारात खोबऱ्याचा किस येतो, तो रेडीमेड बाजारात खोबऱ्याचा किस येतो, तर ते पाकातलेला जो आपला पेठा आहे तो त्याच्यात बुडवून तुम्ही तोही सुकवू शकता. तर कमीत कमी आपल्याला हा 7 ते 8 तास सुकवून घ्यायचा आहे. असा मोकळा करून पंख्याखालीच घरामध्ये सुकवायचा आहे, बाहेर उन्हात सुकवायचा नाही, नाही तर मग तो जास्तच कडक होईल. तर अशा पद्धतीने आपला हा पेठा तयार झालेला आहे. तर तुम्ही असा पंख्याखाली तुम्ही मस्त व्यवस्थित सुकवू शकता. तर बघू शकता असा मस्त ज्युसी आणि एकदम असा टेस्टी आपला हा पेठा तयार झालेला आहे. वरून कडक आणि आतून एकदम सॉफ्ट असा, जसा मार्केटमध्ये भेटतो तसाच असा आपला पेठा तयार झालेला आहे. नंतर नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स ही रेसिपी आणि कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.